नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर। नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक अतिशय साधा सोपा झटपट रांगोळीचा व्हिडिओ शेअर करत आहे। 2 दिवसापासून काही चॅनलवर लॉंग व्हिडिओ आला नव्हता। आजची जी रांगोळी आहे ती फक्त 1 ते 1.5 मिनिटाच्या जवळपास होणारी उंबरठ्यावर काढू शकतो अशी सुंदर अशी बॉर्डर रांगोळी आहे, जी अतिशय साधी सोपी आहे। आणि आजची रांगोळी हाताने किंवा चिमटीने काढण्यापेक्षा पेनाने काढले तर खूप पटकन होते। तर नक्कीच ट्राय करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद। थँक्यू। बाय।